आज आपण बनवूया बॉईल अंड. बॉईल अंड तर सगळेच बनवतात, पण मी जरा वेगळं बनवते. त्याच्यासाठी मी एक तवा ठेवलाय, तव्यामध्ये पाणी टाकलंय. आता पाणी गरम झालं की मीठ टाकूया. ढवळून घेऊया मीठ तव्यामध्ये. इथे मी बाउल घेतलाय, बाउलमध्ये पाणी घेतलंय थोडं. आता मी त्याच्यामध्ये अंडी फोडून टाकते. पाणी थोडं गरम झालंय आपलं. आता आपण बाउल ओतूया त्याच्यामध्ये आणि आता त्याला झाकण लावून ठेवूया. 5 ते 7 मिनिटं झाकून ठेवायचं. आता आपलं बॉईल अंड झालंय. आता आपण काढून घेऊया. आता आपलं अंड तयार आहे. आता आपण त्याला गार्निशिंग करूया. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट्स नक्की द्या.